काय झालंय बेटा, सांगशील का मला? खरं तर काय झालं हे तुम्हाला सांगायला लागू नये म्हणून मी देवाजवळ सारखी प्रार्थना करत होते. सांग बेटा, काय लपवून ठेवलंयस? बाबा, मी लग्न होऊन या घरी आले. त्या हर्षवर्धनांवर माझं प्रेम होत आहे म्हणून आले. आले तेव्हा सुखी संसाराची अनेक स्वप्न उराशी बाळगून आले होते. इथे आले आणि माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं. बाबा, हळूहळू धक्के बसायला लागले. माझं मलाच कळत नव्हतं काय होत आहे. म्हणजे कसं सांगू मी तुम्हाला? वाद वाढवू नको. डिवोर्स देण्याखेरीज तुझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही. तुम्ही पण या फ्रॉड मध्ये सामील आहात. तुम्ही कंपनीच्या वन ऑफ द डायरेक्टर आहात. तुम्हाला जाब द्यावाच लागेल. ही केस मला चांगलीच आठवते. हर्षवर्धन भोसले आणि तुमच्या मुलाची, तुम्ही दत्तक घेतलेल्या मुलाची, त्या मुलाची डीएनए टेस्ट इथेच झाली होती. Am I right? राईट. आणि त्या टेस्टमध्ये माझा मुलगा शार्दूल हा हर्षवर्धन भोसलेंचा मुलगा नाही असा रिपोर्ट तुम्ही दिला होता. येस, मला आठवतो. गुड. एकाच टेस्टचे दोन वेगळे रिपोर्ट कसे असू शकतात? डॉक्टर, इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ह्या दोन्ही रिपोर्ट्सवर स्टॅम्प तुमच्या हॉस्पिटलचा आहे आणि सही तुमचीच आहे. आदित्यराव, नमस्कार. जयंत बोलतोय, मानसीचे बाबा. काय म्हणते मानसी? काय, कुठे आपण? कधी? बर बर, तुम्ही काळजी करू नका, मी फोन करतो. नाही, मी आता फोन करतो तिला, तुम्ही काळजी करू नका. हा, ओके. काय झालं आदित्यराव? काय म्हणाले? स्विच ऑफ. काय झालं मला सांगा ना. आपली लाडकी लेक पुन्हा एकदा घर सोडून निघून गेली. येऊ दे तिला. आता तिला दाखवतो बाप काय असतो ते. तू एकटीनी संकटांना सामना केलायस, संकटांशी लढा दिलायस, पण आता यापुढे मी तुझ्या बरोबर असेल. माझी मुलगी मला जड झालेली नाहीये. तिला सांभाळण्याचं, तिला सावरण्याचं बळ अजूनही या मोहिते गुरुजींच्या हातात आहे. हो बेटा, नको थांबूस इथे. एक क्षण यापुढे इथे थांबू नकोस. चल माझ्या बरोबर. चल चल. बाबा, एकीकडे तुम्ही संकटाला सामोरं जाण्याची शिकवण देताय आणि दुसरीकडे पळून जाण्याचा मार्ग दाखवताय. बाबा, माझा संसार मी पुन्हा सुरळीत करू शकेन की नाही हे मला माहिती नाही, पण माझ्या नवऱ्यामुळे तुमच्यावर आणि माझ्यावर जो डाग लागलाय ना, तो मला पहिल्यांदा धुवून काढायचा आहे. थांब इथेच. माझी खात्री आहे ही लढाई तूच जिंकशील.